नशिबाचा वडापाव वडापाव तुझं पैंजण वाजतंय पायात गोड घालत रंगून गेलो प्रेमात नाचायला लागलो सोमत नाचता नाचता हसता हसता टाकून बोसटाव नाचता नाचता. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एसजी कडे चॅनलवर. चाल तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ स्क्रीनवर बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण व्हिडिओ बनवत आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अलाइटमोशन ॲपची गरज पण आहे. तर ॲपची लिंक जे तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिले ते तुम्ही डाउनलोड करू शकता व या व्हिडिओसाठी जे काय मी मटेरियल वापरले ते सर्व मटेरियल जे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिले ते तुम्ही जे ते डाउनलोड करू शकता व तुम्हाला त्या लिंकवर डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथे मी रोजच मटेरियल जे ते अपलोड करत असतो. तर तुम्हाला त्याची आयडी स्क्रीनवर दिसतच आहे व त्यासोबत त्याची जॉईनिंग लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये दिली, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला अजून इंस्टाग्रामवर जे ते फॉलो केलं असेल तर फॉलो नक्की करा मित्रांनो. तुम्हाला त्याची आयडी स्क्रीनवर दिसतच आहे, तुम्ही सर्च करून फॉलो करू शकता व त्यासोबत त्याची लिंक सुद्धा जे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिली तिथे तुम्ही जाऊन जे ते मला फॉलो करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी जे इथे जीपी पासवर्ड ठेवला आहे व त्यासोबत अलाइटमोशन प्रीसेट लिंक आणि बिटमार्क प्रोजेक्ट याला सुद्धा मी जे ते पासवर्ड ठेवला. तर हा या तिघांचाही तुम्हाला पासवर्ड जे ते या व्हिडिओमध्ये कुठेही मिळून जाऊ शकतो. तर तुम्ही हा व्हिडिओ जरासा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जे ते आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, आपल्याला काय करायचं, अलाइटमोशन मध्ये बिटमार्क प्रोजेक्ट लिंक जे ते आपल्याला अशा प्रकारे इम्पोर्ट करून घ्यायचे. इम्पोर्ट केल्यानंतर आपल्याला सुरुवातीला यायचं, त्यानंतर प्लसवर जाऊन इमेजिंग व्हिडिओमध्ये जायचे. त्यानंतर बघा, तुम्हाला अशा प्रकारचा एक इफेक्ट दिला असेल, तो इफेक्ट अशा प्रकारे घ्यायचा आहे. घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, पहिल्या बुकमार्क आहे तिथपर्यंत आपल्याला येऊन जायचं. आल्यानंतर काय करायचं, साऊंडच्या बाजूला जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करा, म्हणजे आपला राईट साईडचा पार्ट डिलीट होईल. त्यानंतर परत आपला सुरुवात येऊन प्लसचा इमेजिंग व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर बघा, तुम्हाला अशा प्रकारचा एक पिंजी टेक्स्ट दिला असेल तो पिंजी टेक्स्ट घ्या. त्यानंतर तुम्ही जे अशा प्रकारे तुम्ही दोन बोटांनी जे अशा प्रकारे वाढवू शकता मित्र. वाढवल्यानंतर परत तुम्हाला काय करायचं, आता पहिला बुकमार्क आहे तिथपर्यंत आपल्याला येऊन जायचं आहे. बघा अशा प्रकारे आल्यानंतर आपल्याला पहिल्या याच्यावर क्लिक करायचं आहे लेअरवर. नंतर पहिला ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे आपल्या तिथपर्यंत लेअर जे ते येऊन झालं. आल्यानंतर परत काय करायचं, पहिल्या बुकमार्कवर थांबून आपल्याला बघ मित्रांनो, आता काय करायचं, सगळे फोटो जे ते दोन दोन बुकमार्कच्या मधा जे ते आपल्या सर्व फोटो जे ते लावून घ्यायचे. तर बघा, आता आपल्याला लावून घेऊया. तर आपल्याला काय करायचं, प्लसवर क्लिक करू, इमेज व्हिडिओमध्ये जायचं. त्यानंतर बघा, तुम्हाला अशा प्रकारचे भरपूर फोटो दिले, ते फोटो घ्यायचे. त्यानंतर आपल्या दुसऱ्या बुकमार्कवर येऊन साऊंडच्या बाजूचा ऑप्शन आहे त्यावर क्लिक करा, म्हणजे आपला तो राईटचा पार्ट जेवढा काय असं डिलीट होऊन जाईल. तर मित्रांनो, आपल्याला सर्व फोटो जे ते अशा प्रकारे जे ते दोन दोन बुकमार्कच्या मधात जे ते अशा प्रकारे जे ते बराबर जे ते सेट करून घ्यायचे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जे ते आपल्याला सर्व फोटो जे ते दोन दोन बुकमार्कच्या मधात जे ते अशा बराबर जे ते अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करू शकता मित्रांनो. जर का एखादा छोटा फोटो होत असेल तर तुम्ही मूव अँड ट्रान्सफर जाऊन बराबर त्याचे ॲडजस्टमेंट जे ते करू शकता. तर मित्रांनो, आता मी व्हिडिओ स्टॉप करतो येतो, कारण की सर्व तुम्हाला दाखवत बसलो तर व्हिडिओ खूपच मोठा होईल. त्यासाठी मी आता व्हिडिओ स्टॉप करताना डायरेक्ट तुम्हाला लावून दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मी जे ते सर्व फोटो जे ते अशा प्रकारे मी जे ते लावून घेतलेत. आता लावून घेतल्यानंतर बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, तर बघा आता आपल्याला ह्याला जे ते शेक इफेक्ट जे ते द्यायचे, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक प्रीसेट लिंक दिली असेल. त्या प्रीसेट लिंक जे ते आपल्याला अलाइटमोशनमध्ये जे ते इम्पोर्ट करून घ्यायचे. तर मी आता डायरेक्टली जे ते आता अलाइटमोशनमधून जे ते इम्पोर्ट करून घेतलेले आहे ते आता मी डायरेक्टली अलाइटमोशनमधून जे ते लावून घेतो. तर बघा, अशा प्रकारे फाईल असेल तिला ओपन करा. ओपन केल्यानंतर बघा, दोन प्रकारचे अशा प्रकारे शेक इफेक्ट जे ते असेल. तर आपल्याला काय करायचं, पहिल्या जो पिंजी टेक्स्ट आहे त्यावर क्लिक करायचं, इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा आणि कॉपी इफेक्ट मित्रांनो याचं करून घ्यायचा. परत बॅक यायचं. तर आता प्रोजेक्टमध्ये राहून आपण जो प्रोजेक्ट जो आता क्रिएट करतो तर त्याला ओपन करायचा. ओपन केलं तर आपल्याला पहिल्या पिंजी टेक्स्टवर क्लिक करून इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट मित्रांनो अशा प्रकारे करा. तर अशा प्रकारे एकदम भारी असा लागून गेला. तर आता आपले पुढच्या फोटोजला जे ते शेक इफेक्ट द्यायचं, त्यासाठी काय करा, परत बॅक येऊन प्रोजेक्टवर येऊन आता त्या शेक इफेक्टची जी ती फाईल होती मित्रांनो तिला ओपन करून घ्या. त्यानंतर 2 नंबरचा फोटो त्याचा इफेक्ट कॉपी करून घ्या. इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, कॉपी इफेक्ट मित्रांनो अशा प्रकारे करून घ्या. परत बॅक येऊन आता जो आपण प्रोजेक्ट क्रिएट करतो त्यावरच आपल्याला परत यायचं आहे मित्र. बघा अशा प्रकारे आल्यानंतर एकदम खाली यायचं मित्र. खाली आल्यानंतर बघा, तुम्हाला इथं फोटो दिसतच आहेत. तर ह्या फोटोवर क्लिक करा. परत इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट मित्र करा.
अशा प्रकारे जे ते आपल्याला एकच स्टेप जिथे वापरून सर्व फोटोजला जे ते शेक इफेक्ट जे ते लावून घ्यायचे. बघा तुम्ही बघू शकता इफेक्ट. डबल एकदा सांगतो काय करायचं. फोटोवर क्लिक करत नाही तर इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट करा. परत थोडंसं पुढे येऊन त्याच्यावर क्लिक करून अशा प्रकारे जे ते तुम्ही सर्व फोटोजला जे ते शेक इफेक्ट जे हा लावून घ्या. तर मित्रांनो आता मी जे ते व्हिडिओ स्टॉप करतो कारण सर्व दाखवत बसतो तुम्हाला एकदम व्हिडिओ मोठा होईल त्यासाठी. तर आता डायरेक्टली लावून दाखवतो. तर बघा मित्रांनो मी जे ते सर्व शेक इफेक्ट जे ते फोटोजला लावून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं. पहिल्या बुकमार्कवर येऊन प्लसवर जायचं, इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये जा. त्यानंतर बघा तुम्हाला एक एकदम भारी असा एक इफेक्ट दिला असेल तर तो इफेक्ट जो तो आपल्याला अशा प्रकारे घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे तो असेल. ह्या इफेक्टवर क्लिक करा, त्यानंतर इथं प्लसवर क्लिक करा. त्यानंतर बघा आपला इफेक्ट जो तो अशा प्रकारे इथं येऊन जाईल. तर आल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, एकदम व्हिडिओच्या शेवटला यायचं, एंडला आल्यानंतर काय करायचं, साऊंडच्या बाजूचा जो ऑप्शन त्यावर क्लिक करा. म्हणजे आपल्या राईट साईडचा जेवढा काय पार्ट असेल तो मित्रांनो डिलीट होईल. तर थोडासा जास्त जो इथं डिलीट झाला आहे तर अशा प्रकारे डिलीट झाला मित्रांनो. त्यानंतर ह्याच्यावर क्लिक करून बघा साईडला वाईट आहे त्याच्यासाठी काय करायचं आहे, मॉन ट्रान्सफर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनच्या थोडीशी साईट वाढवून घ्या. वाढवल्यानंतर परत ह्याच्यावर क्लिक करून आपल्याला काय करायचं, त्याचा साऊंड जो आपण म्यूट करून घेऊ. परत थोडंसं बॅक येऊन बिल्डिंग अँड ऑप्लिसिटीमध्ये जाऊन लाईटिंगवर जाऊन स्क्रीन मित्र अशा प्रकारे आपण करून घेऊ. केल्यानंतर परत आपल्याला आपल्या व्हिडिओ सुरुवातीला यायचं. आता याला बॉर्डर लावायची. बॉर्डर लावण्यासाठी काय करायचं, प्लस जा, इमेज अँड व्हिडिओमध्ये जातानंतर व्ह्यू ऑलमध्ये जातो. तुम्हाला एक बॉर्डर दिली असेल ती बॉर्डर जिथे आपल्याला अशा प्रकारे जिथे घ्यायचे तर अशा प्रकारे बॉर्डर असेल तर आपल्या इथं प्लसवर क्लिक करा. त्यानंतर बघा अशा प्रकारे बॉर्डर लागून जाईल. तर त्यानंतर परत व्हिडिओच्या एंडला येऊन आपला 1 नंबरचा ऑप्शन घ्यायचा. म्हणजे आपले तिथपर्यंत जिथे बॉर्डरचे लेअर येऊन जाईल. तर मित्रांनो आता अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झाला. तर हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं, वर सेटिंगच्या बाजूला जाणार आहे त्यावर क्लिक करायचं नाही, त्या व्हिडिओ क्लिक करून एक्सपोर्टवर क्लिक करून प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट करा मित्र. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ गॅलरीत जाण्यास सुरुवात होईल. तर मित्रांनो 100 झाल्यानंतर आपला सेव्ह ऑप्शन आहे, त्या सेव्हवर क्लिक केलं की आपला व्हिडिओ जो ते गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जातो. तर आपण वाट पाहिजे 100 होईपर्यंतची. तर हे बघा मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जे ते 100 झालंच खाली सेव्ह ऑप्शन आहे त्यावर क्लिक करा. म्हणजे आपल्या गॅलरीत थोडं सेव्ह होऊन जातो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला सोडा लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. आणि मित्रांनो अजून आपल्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या. कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारचे ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात मित्रांनो. तर भेटतो आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.